डेली यूजच्या साड्या बघायच्यात आहे ना आपल्याकडे जोडी ऑफर मध्ये. वाव, कपडा बघा. जोडी ऑफर देतोय 800 रुपयाला जोडी देतोय आपण. आता तुम्ही म्हणाल काय बाई 200 रुपयाची साडी 400 ला देती, पण फॅब्रिक बघा साडीचं एकदम सॉफ्ट आहे, वेटलेस मध्ये कापड जात आहे. साडी बघून घ्या, एकदम फ्रेश फ्रेश कलर आहेत. पूर्ण ऑल ओव्हर प्रिंट जातीये. ब्लाउज पीस येत नाही 200 वाल्या साडीला, आमच्याकडे हा ब्लाउज पीस येतोय. पूर्ण बघा लांबी रुंदीला भरपूर ब्लाउज आहे, ज्यांना आवडतात असे ब्लाउज शिवायला. पूर्ण साडीला ऑल ओव्हर प्रिंट जातीये. फ्रेश कॉम्बिनेशन आहे. हे बघा, लेस नाही काही नाही, ज्यांना आवडतात अशा साड्या मस्त आहेत डेली यूजला. अजून एक डिझाईन ही आहे, ऑल ओव्हर प्रिंट जातीये. ह्या पण साडीची ब्लाउज पीस येणार आहे ह्या सोबत सुद्धा. 800 रुपयाला जोडी देतोय. पटापट कलर दाखवते आता.